कडनिंबाचा पाला मी टाकून ठेवला बघा, कसं हिरवागार दिसतं ना पाणी. हे मला चटणीसाठी मी याचा उपयोग करीन. असा हा रस्ता आणि ह्या रस्त्याच्या बाजूला इथे धरण आणि कुणाला तर चष्मा बघतो घालून ना. तर बघा शेरू आणि वाघ्या खेळत आहेत. आत्ताच आम्ही पाणी भरून आलो, प्यायचं पाणी, आणि ते जरा चहा पीत बसले होते. चला आता सुरुवात करायची कामाला. कुणाला झाडांना पाणी घालतोय. पावसाचं कुठं अजिबात चिन्ह नाही आहे बघा. ते समोर तेव्हा दिसतात ना ती रोपं पडलेली, ती केळीच्या साईडची सगळे रोपं होती ना जी खराब झाली होती ती काढली सर्व ह्याची गोंड्याची काल. आता ही समोरची पण काढायची आहेत, कारण ती फुलं येऊन गेलेली आहेत, ती करपून जातील आता कधी पण. पण थांबलं जरा, म्हटलं पाऊस पडल्याशिवाय काय करायला नको. छोटे छोटे रोपं आहेत बघा गोंड्याची दिसतात तुम्हाला, ती म्हटलं काढून दुसरीकडे लावायची आहेत म्हणून. कसं वातावरण झालं आहे. सकाळी ते मला वाटतं ते 6:30 वाजले. तर पुन्हा हे दोघं जण बाहेर गेले काय रे? नाही ना, आहेत. झाडांच्या आड जातात ना, पटकन दिसत पण नाही. आहेत ना. हां तेच. ते शेरू दिसत नाही, तेच बोल. गेला वाटतं त्या आड्याच्या बाहेर गेला वाटतं बघ. हाक मार त्याला. तो दुसरा पण गेला, वाघ्या पण गेला बघ. तर इकडे धावतो पण कसला. अडकलास ना? हां, अडकून राहिलेला त्या आड्याच्या ह्याच्यामध्ये बोला, जाळीमध्ये. हा, त्याला यायला जमत नव्हतं. हां, आणि आता बघ घाबरला. आता माझ्या मांडीवर आहे बघ. अरे देवा थांब, मला हात हलतोय. हे बघा हे असं. हां, तिथं अडकून राहिलं जाळीमध्ये आणि येता येत नव्हतं. जाताना बरोबर गेला होता. हां, तो वाघ्या कसा आला? वाघ्या लगेच आवाज दिला ना, लगेच मी त्याला समजतं रागाने बोललेलं. आपण ओरडलं ना, लगेच तो आला आणि जाऊन कपड्याच्या खाली लपला पडपड. ह्याला मात्र नाही. चला आपलं काम आहे. चला जरा 5 मिनटं बसलो होतो, दमून आलो ना पाणी घेऊन. झाली आपली 5 मिनटं. चला आता सुरुवात करूया. हे बघाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. अरे देवा थांब, शांत राहा. चला आज आम्हाला जायचं आहे तराळ्यात, पण घरातलं म्हटलं आटपून जायचं आहे. कुणाला तर चष्मा तयार झाला आहे, सिलेंडर आणायचा गॅसचा, आणि दुसरं पण 1-2 कामं आहेत, तिथं जाऊन पटकन करून यायचं आहे. तर घरातलं आधी ना फटाफट करून घेते, म्हणजे जेवण वगैरे करूनच जायचं, कारण एकदा बाजारात गेलं तर किती वेळ जाईल याचं काय सांगू शकत नाही. त्याच्यामुळे फटाफट घरातलं आटपून घेते आणि मग निघते. मसाला बनवायचा बाकी आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांच्या भरपूर कमेंट्स होत्या की ताई चक्कीमध्ये लावू नका म्हणूनच मी थांबले होते. मी काल कसं मिरच्या सुकवल्या, पण त्या मी तयार केल्या नाही. म्हणजे तुम्ही म्हटलं कमेंट करून मला सांगालच की कशा पद्धतीने म्हणून, त्याच्यामुळे मी थांबले होते. तर आता ना मी सकाळी करून घेते. मिरच्या जरा भाजून घेते तेलामध्ये, चुलीवरतीच करते पटकन, आणि मिक्सरमध्ये म्हटलं लावून घेते फटाफट. काळ्या मुंग्या चावल्या बघा इथे, बघा दिवालावरती दिसतात. ह्या मुंग्या ना खूप डेंजर. एक जरी चावली ना एकदम हे होतं. चला पटापट सुरुवात करूया, नाही तर नंतरला असं उशीर होईल जायला. कुणाला तर सुट्टी आहे ना 3-4 दिवस, म्हणून बरं आहे. एवढी काही घाईघाई नसते, सकाळचं जरा निवांत असतं. अजून आम्ही चूल पण नाही पेटवले आज, पाण्याची घाई होती ना त्याच्यामुळे. आज बघा 2च आंबे भेटले. म्हणजे आंबे कसे भरपूर मिळतात, पण काय आंबे ना खूप असे आंबट असतात काय झाडांचे, किंवा चिकवाले असतात, त्याच्यामुळे सगळेच उचलून नाही आणता येत. आता हे जे आंबे आणलेले आहेत ना 2, हे एकदम गोड आहेत. आणि हे दूध काढलं आहे वाघ्या आणि शेरूचं, म्हणजे एकदम थंड दूध आहे फ्रीजमधलं, म्हणजे गरम जास्त देत नाही, थंड असलं ना म्हणजे चांगलं असतं ते. आणि हे दोघंजण बघा कसे वाट बघतात ते, तुम्हाला मी दाखवते.
हे बघा आई कधी देते. काय हवं रे दोघांना? शेरू काय पाहिजे? चला मागे वा दोघांनी पण. मागे वा. चला तिकडे एक साईडला या. चला तिकडे पुढे इथे या. खाली बसा. खाली बसा. एकदम गुड बॉय बनायचं. दूध प्यायचं ना, भांडण करायचं नाही. काय होतं त्यांना एकत्र देते दूध वगैरे, कारण सवय पण पाहिजे एकत्र खायची. मग जेवण वगैरे कसं कधी वेगळंच देतो, नाही तर मग भांडण करतात ना. ए ए ए ए ए ए खाली बसायचं, खाली बसायचं, खाली बसायचं. अगं खाली बस. चला मागे वा, मागे वा, मागे वा. चला सावकाश सावकाश चूल पेटवली आणि हे पाणी की नाही वाघ्या आणि शेरू ह्यांच्यासाठी जरा गरम करत ठेवलं आहे. आता हे थंड आहे अजून. हे कालपासूनचं ना कडनिंबाचा पाला मी टाकून ठेवला. बघा कसं हिरवागार दिसतं ना पाणी. डॉक्टरांनी सांगितलं आहे की त्यांना आंघोळ घाला कडनिंबाच्या पाल्याने. आता गरमीमुळे त्रास होतो, पण त्याला खूप फरक पडला आहे. आणि ह्या बघा ह्या आपल्या मिरच्या आता ना करून घेते पटकन. घरच्या मिरच्या, त्याच्यामुळे जरा आनंद पण होतो ना, आपण स्वतः पिकवलेलं असलं का. मला वाटतं 2 किलो तरी असतील ना. आणि बऱ्याच मिरच्या मी वापरल्या पण, म्हणजे अजून थोड्याशा मिरच्या ना मी काढून ठेवल्यात घरात आहेत. त्या मच्छीला वगैरे लागतात ना म्हणून, म्हणजे विकत आणायला नको आता आपल्याला मच्छीसाठी वगैरे. आणि परत लोणचं वगैरे पण मी 3-4 वेळा केलं होतं, तुम्हाला बघा दाखवलेलं आहे मी. तर अर्धा किलोच्या आसपास लोणचं केलं होतं जेव्हा केलं ना तेव्हा. परत घरामध्ये वापरायला म्हणजे मिरच्या अशा मी विकत आणलेल्याच नाही गेल्या वर्षीपासून. आणि हा बघा कसा बसला आहे. आता झोपेल तर, डोळे बघा मिटलेत त्याचे. त्याला थोडंसं जरी नाकात गेलं ना कसं हे होऊन जाईल. हा बघा आपला मसाला झालेला आहे वाटून. आणि हा इतका ना जाड निघाला आहे. हे मला चटणीसाठी मी याचा उपयोग करीन. मिक्सरला टाकला आहे बघा. आणि जेवणमध्ये झालं आहे करून. चपात्या केल्या आणि मगाशी चुलीवरतीच केला मी. कोबीची भाजी केली. हे जरा रिकामी करायचं आहे. कुकर लावला आहे. डाळ फोडणीला घालायची बाकी आहे. जरा हे किचन आहे ना आवरून घेते. डाळ फोडणीला टाकते नाही, हे सगळं भरून ठेवते आणि मग जायची तयारी. ऊन बघा कसलं भयानक पडलं आहे. 11 वाजलेत आणि निघालो आहे आता आम्ही. माझे शूज जरा घालत्या. 1 मिनटं दे. चल काय नाही काय विसरायला होतंच. सिलेंडर टाकला ना गाडीत. चला सगळं घेतलं. आता निघालो आम्ही. 12:30पर्यंत परत यायचं आहे. आणि हे बघा कसं काय राहिलं नाही ना. आज गुरं पण भरपूर त्रास देतात ना. त्यांना खायला भेटेल त्या दिशेने आता. काल नव्हती, आज आहे. हां आज भरपूर गुरं सकाळपासून. चला जरा बसते गाडीत. म्हटलं वादळ सकाळी बघितलं ना मी पण. पाऊस पडण्याचं वातावरण माहिती कसं आहे ते. म्हणून कडाक्याचं ऊन पडलंय आणि गुरांच्या म्हणतात पाऊस पडेल आज. म्हटलं पडला तर चांगलंच आहे, थोडं बरं वाटेल. ढग सगळीकडे बघ, नीट बघ, सगळीकडे ढग दिसत आहेत. सिलेंडर बघा हलतोय. पकडायला लागणार सिलेंडर. राहू दे, काय नाही करत. राहू दे, मागे पुढे होत आवाज बाकी काय. उन्हातला निसर्ग आहे, उन्हातला निसर्ग. आमच्याकडचा रस्ता जरा खतरनाक आहे ना. आता रस्त्यातनं तुम्हाला एक माणूस पक्षी कोण दिसणार नाही, इतकी गरमी आहे. गरमीतून सगळं खन्नाट आहे. सगळं सन्नाटा असतो या टायमाला. तेच आहे ना दुकान. नवीन उघडले का हे. चला सगळं सामान घेतले. हे घ्या बिल. बिल नको.
तर सगळं सामान की नाही आपलं घेऊन झालं आहे आणि इतकी गरमी आणि 12चं कडाक्याचं ऊन त्याच्यामुळे ना पटापट आम्ही सगळं घेतलं आणि निघालो आता घरी जायला. आता बघा ह्या साईडला नाही त्या कुणालच्या बघा गेलेत बघा समोर दिसते का काय माहिती ते उन्हामुळे ते पण दिसणार नाही. कुणालचे चष्मा घ्यायला गेलेत ते त्यांना म्हटलं घ्या पटकन आणि घरी चला. कधी एकदा घरी जाते ना असं झालेलं आहे नुसतं इतकं हैराण व्हायला झालं गरमीने. खूप कडाक्याचं ऊन पडलं आहे. घरी गेला दाखवतो तुम्हाला सगळ्या वस्तू म्हणजे काही जास्त काही घेतलं नाही. 1-2 बियाणे पण घेतलेली आहेत आपल्याला लावायला दाखवतो तुम्हाला. आपल्याला नाही उन्हातनं फिरायला म्हटलं कसं वाटलं पण उन्हातनं फिरायला फिरणारच माहिती पडतं कसं. आनंद वाटला ना. आनंद आपला गरमीचा. रस्त्याने माणसं पण इतकी कमी आहेत ना कोणी नाही आहे रस्त्याने गरमीमुळे. आम्ही आमचं आपलं काम होतं म्हणून आम्ही निघालो. खास कुणाला तर चष्म्यासाठीच आम्ही आलो होतो. त्यांचा काल ना कॉल आलेला की तुमचा चष्मा रेडी झाला आहे येऊन घेऊन जा म्हणून. तर कुणाला 4 दिवस सुट्टी आहे त्याच्यामुळे म्हटलं चला म्हटलं आपणच जाऊन येऊया. गॅस सिलेंडर पण आणता येईल आणि बाकीच्या 1-2 बियाणे पण घ्यायचं होतं. तर एका फेरीमध्ये काम झालं आणि प्लस बाहेर फिरायला पण मिळालं. मला कंटाळा येतो ना घरात उद्या जाऊया म्हणून म्हणजे काल म्हणाले त्या कुणाच्या आवडनं. चला म्हटलं थोडंसं फिरून पण झालं. आता घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. कुणाला खुश होणार आहे चष्मा बघून त्याचा आनंद तुम्हाला दाखवते मी. असं आहे काय. चला बाबा भागाच्या वाडीच्या गुहेत आम्ही शिरलेलो आहे. पण आमचा बोर्ड कुठं गायब झाला इकडचा. बोर्ड पडला नवीन लावतील. आणि आम्ही आता ना इथे जरा थांबलो. समोर हे छान ढग दिसत होते आणि मस्त वारा पण सुटला बघा. ऊन पण थोडंसं कमी झालं. त्यांना म्हटलं थांबा जरा आपण 5 मिनटं इथे थांबूया. छान वाटते. पण धरण आहे आणि थांबा तुम्हाला मी दाखवते. ते समोर बघा बोर्ड दिसतंय ना ते आत्ताच हल्लीच बोर्ड लागलेत. म्हणजे किती महिने झाले. 1-2 महिने झाले असतील ना. आमच्या इकडे धरणाचं काम बघा तुम्हाला म्हणजे सांगितलेलं आहे होणार चालू. तर ते हे बोर्ड लागलेलं आहे लवकरात लवकर आता काम चालू होईल. इथून असा पूर्ण हे सगळं धरणामध्ये हे सगळं टोटल असं पूर्ण खालीपर्यंत. हो ना पूर्ण धरण एवढं मोठं आहे. पाण्याची जागा बघा. अगोदर इथे बोर्ड नव्हते लावलेले ना. 1 मिनिट जरा बघूया त्यांच्या. आता आपली वाडी दिसते तुला. आपलं गाव आपलं कुठे दिसते वाडी. मग हे पूर्ण हे मधलं सर्व जाणार आपली त्याच्या मागे. आपण हे सगळं धरणाची जागा आहे. म्हणजे आता हे कसे हल्लीच हे बोर्ड लावलेत म्हणजे सगळं झाल्यानंतर. हे बघा जवळ कोकण पाटबंधारे मस्त वाटतंय. म्हणजे असा हा रस्ता आणि ह्या रस्त्याच्या बाजूला इथे धरण सगळ्यांना दिसणार. आम्ही आता आलो आहे आमच्या घराच्या जवळच आलेलो आहे. का आलं. हां ही जुनी घरं. हां तेव्हा पडलेली घरं सगळी दिसत आहेत. अगोदरची होती ना ते बघा समोर तुटलेले वगैरे सगळे शिफ्ट झाले. सगळं हे धरण आहे ना टोटल. तिथे नसा तिकडे वर त्याचं काम चालू होईल. मोठा प्लॉट आहे. सगळं चेंज होऊन जाईल ना आपल्या इकडचं. चला गाड्या येतात रस्त्याने. बरं वाटतं ना पण. नाही मगाशी किती ऊन होतं. आता एकदम अचानक असं ढगाळ झालं ना वातावरण. आणि हे बघा आता या उन्हातनं ते करवंद काढायला उतरलेत. हां दाखव दाखव दाखव. बघा माझा असा अंदाज आहे. हे जरा चोळ्या बी पडते का बघ. सब्जाचं झाड आहे. हा मला असा अंदाज आहे. बघ जरा. नाही नाही काय तुळस आहे. अरे बघ ना काळी बी पडते का बारीक आतमध्ये. काय नाही काय नाही काय नाही. हे काय सब्जासारखी बी नाही पण वेगळी बी आहे. नाही हे वेगळं आहे का तरी. सब्जा नाही नाही. चला आता ऊन आलं. हे बघा कसं लगेच आता तुम्हाला मी दाखवलं की नाही सावली होतं आणि असं अचानक बसा ऊन सगळं आलं. चला चला कुठेच करवंद नाही काढली का नको काय नको. भयानक ऊन भयानक. असं सब्जा रोप आहे ना
अशी टोपी येतात ना, आपण लावायचं सब्जाचं रोप. ती म्हणाली समीक्षा ते सब्जा आहे ना ते असं टाकलं आपोआप येतं बोलते. आता पाऊस चालू झाला ना की आपण टाकायचं. अरे अशी जंगली झाड आहे ती, जंगलात असतात ना अशी आहेत झाड. जागेवरच जाऊ दे परत तिकडे तिकडे पडून नको. सिलेंडर सावकाश सावकाश वेळा जवळ आहे त्या सीटच्या इथे अडकला असेल. थांब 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 बाबाला येऊ दे, एकट्यानं नको करू. थांब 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 खाली ठेव बाबा येतोय बघ. एवढी जवळ उचलून घेऊन गेला बघितला. सावकाश जा. आता जाम सगळं उचलतो ना सामान. काय राहिलं अजून? चष्मा त्याचा कुणालचा. चला माझे बछडे कुठे गेले रे. आता शांत शांत शांत. आणि कुणाला तर चष्मा बघतो घालून ना. बापरे हे दोघांनी म्हणजे भाग्या आणि शेरूने इतका हैराण केला आल्या आल्या. बापरे नुसतं अंगावरती उड्या वगैरे. हे बघा दोघं जण. हां घातला. अगोदरची काळी होती ना फ्रेम. बघू ते जवळून कसं असतं ते दिसतं व्यवस्थित. घाल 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 घालून दाखव. चांगलीच आहे फ्रेम त्याला. हे बघ चांगलीच आहे ती. हां हां छान दिसत पण जरा लहान नाही वाटत आहे. चांगलं आहे मग रंग छान घेतलाय. हे बघा त्यांना ताण. हां ट्रान्सपरंट म्हणजे ती फ्रेम चांगली आहे. चला खुश. तर नशीब एक दिवसात मिळालं तर नशीब. एकाच दिवसात भेटला. 2-3 दिवस आता काल बोललेले त्यांनी घ्यायला. हां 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 हे बघ कशी पाणी पितात. चला आता हां ते सगळं व्यवस्थित ठेव जा उचलून. काय पुढे काय झालं गॅरंटी वॉरंटी असेल ना त्याला. असेल ना मग काहीतरी असेल ना. उद्या काही झालं तर आपल्याला दाखवता येईल ना. द्या उचलून ठेवता सगळं. ए चला शेरू वाग्या चला जेवायला. चला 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 जेवायला चला. तुम्हाला तर मी वस्तू दाखवते काय काय आणते. हे बियाणं कोण दुसरंवालं ते ना दिलं मला. हे बघा इथे आता ठेवते मी. बाबू खाऊ नाही बेटा खाऊ नाही. ह्याला वाटतं खाऊ आहे बघा. ह्याला वाटतं खाऊ आहे पण तो सारखा त्याच्या मागे आहे. काय हे बघा हळद आणले आपल्याला लावायचं आहे ना म्हणून. हे विकत थोडीशी आणली म्हणजे गेल्या वर्षीची आहे थोडीशी ठेवलेली. थोडंसं म्हटलं जास्त लावून बघूया. हे भेटले कशी किलो भेटली. हां कुणाला जेव्हा बाहेर गेलेत मला वाटतं काहीतरी 70 का 80 रुपये किलोनी भेटलेली आहे ही हळद. हळकुंड हलकुंड. एवढं बाजारात जाऊन काय दिलं काय पण नाही. थंडा पियालीस ना ऑरेंज. फक्त एक ऑरेंज ज्यूस दिला कुणालच्या बाबांनी. नाहीतर एवढा लांब फिरायला गेलो होतो म्हणजे फिरायलाच गेलो होतो की नाही भले 1-2 वस्तू घ्यायच्या होत्या. काय नाही दिलं. वडापाव नाही मिसळपाव नाही काय नाही काय नाही. एवढ्या ह्यांना थंड पाणी दे शेरूला घे. पकड पकड जा तुमच्या बाबावर मी टाकतो. बाबा जा जा पी जा. टायमात आलो ना. आमचं एक बियाणं पडलेलं आहे. कारल्याचं बिया आणलं होतं पण ते एवढीशी पॅकेट होतं ना कुठं गेलं काय माहीत नाही. मी गाडीत कुठेतरी पडलं असेल. चला मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.